हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण कुरकुरीत तोंडलीची भाजी करणार आहे मस्तपैकी. चला आता बघूया आपल्या विधीकडे. हे तोंडली मी कापून घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. तर हे कांदा, टमाटा, अद्रक आणि लसूणला बारीक कापून घेतलेले आहे बघा. आणि हे तोंडली उभे कापून घेतलेले. राई आहे फोडणीसाठी. हे तेल आहे, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर आणि हे मीठ. आता आपण स्टार्ट करूया. कढई गरम करायला ठेवली आहे बघा. गरम झाल्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर फोडणी देऊया आपण लसूण आणि अद्रक आणि राईची. त्याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात कांदा टाकूया. कांदा पण ब्राऊन असा फ्राय करून घ्यायचा आहे. ब्राऊन फ्राय करून घ्यायचा आहे. बघा ब्राऊन झालेला आहे. ब्राऊन झाल्यावर आपल्याला तोंडली टाकायची. याच्यात तोंडली छानपैकी तेलात फ्राय करून घ्यायची. थोडं तोंडली टाकली. तोंडलीला चांगलं परतून घ्यायचं आहे. तोंडली परतून झाल्यावर मसाले टाकूया. टमॅटो टाकूया. मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याला व्यवस्थित हलवून छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि वाफेवरती शिजवायची आपल्याला. बघा आपली भाजी झालेली आहे. मस्त छान दिसत आहे. जास्त होती तोंडली, आता कमी झाली आहे. म्हणजे वाफवून मस्त शिजली भाजी. वास पण छान येत आहे. छान झाली भाजी.